प्रवास पुन्हा प्रेमाचा भाग 7 आज आपण बघत आहोत. सगळे हॉटेलमध्ये पोहोचले होते. तयारी सगळी छान केली गेली होती. अनन्या आणि रुद्र पण खूप खुश होते. पूर्वी पण आपल्या चेहऱ्यावर आपण खुश आहोत हेच दाखवत होती. नील विद्या पण एकमेकांसोबत सगळं काही मॅनेज करत होते. पण या सगळ्या गर्दीत पूर्वीच्या बाबांची नजर पूर्वीसाठी बनलेल्या राजकुमाराला शोधत होती आणि त्यांची नजर ही आधीवर जाऊन वारंवार थांबत होती. आणि तसं पण अनन्याचे बाबा आणि पूर्वीचे बाबा या विषयावर आधीच बोलून झाले होते एकदा. पण आपले मुलं आता मोठी आहेत, आपण त्यांच्यावर सोडू असे पूर्वीचे बाबा एकदा बोलले होते. पण काय हरकत आहे, पूर्वीला याच्याबद्दल एकदा विचारायला. विचार करतच ते पूर्वीला इकडे तिकडे शोधू लागले. आता लग्नाचा माहोल होता. सगळीकडे गर्दी होती, तयारी सुरू होती. कुणी डेकोरेशन करत होतं तर कुणी म्युझिक सिस्टीम सेट करत होते. आणि या गर्दीत आपली मुलगी कुठं असेल हेच विचार ते करत करत पुढे चालले होते. आता हॉटेलला आहे म्हटल्यावर मोठमोठ्या सगळ्याच फॅसिलिटी तिथे अवेलेबल होत्या. आणि देशमुख साहेब म्हणजेच पूर्वीचे बाबा आपल्या मुलीच्या शोधात स्विमिंग एरियाजवळ जाऊन पोहोचले होते. तितक्यातच खाली पाणी पडलेलं असल्यामुळे त्यांचा पाय तिथून सरकला आणि ते जोरात एकतर स्विमिंग पूलमध्ये पडणारच होते. तितक्यातच कुणीतरी येऊन त्यांना वाचवलं. आपला चष्मा नीट करत त्यांनी आपल्याला वाचवलेल्या मुलाकडे बघितलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक मोठी स्माईल आली. राकेश बेटा, तू? त्यांनी हसतच विचारलं. अरे काका, तुम्ही पडत होता खाली, लक्ष कुठे आहे तुमचं? लागलं असतं तर? तुम्ही ठीक आहात ना? अरे हो बेटा, किती प्रश्न विचारशील तू एक साथ. आता पूर्वीचे बाबा बोलतात. मी ठीक आहे आणि धन्यवाद, मला परत एकदा पडता पडता वाचवलं म्हणून. अरे काका, माझं कर्तव्य आहे हे, तो हसूनच बोलतो. आता तुम्ही म्हणाल हे दोघं एकमेकांना कसं काय ओळखतात? तर पूर्वीचे बाबा ज्या ठिकाणी मेडिटेशनला जायचे, म्युझिक थेरपी ते घ्यायचे, ती पूर्ण टीम, ती सिस्टीम ही राकेशचीच होती. आणि ती अशा वयाच्या वयस्कर व्यक्तींचे आपल्या म्युझिकने म्हणावं किंवा आपल्या आवाजाने तो मदत करत असे, त्यांना डिप्रेशनमधून तो बाहेर काढत असे. आणि तेव्हाच पूर्वीचे बाबा आणि त्याचीसुद्धा ओळख झाली होती. अरे काका, मी इथे म्युझिशियन म्हणून आलेलो आहे, सगळी साऊंड सिस्टीम आपलीच आहे इथे, आजपासून तर लग्नापर्यंत. अच्छा, आता पूर्वीचे बाबांना तो विचारतो, तुम्ही इथे कसे? तेव्हा ते म्हणतात, माझ्या मित्राच्या मुलीचं लग्न आहे. ओके ओके, तो बोलतो आणि त्यांना हाताला पकडत म्हणतो, चला मी तुम्हाला तुमच्या रूमपर्यंत सोडतो. अरे नाही बेटा, मी माझ्या मुलीला शोधत आहे. ते काय आहे ना, मी माझ्या हेतूने इकडे लग्नाला आलोय. म्हणजे? राकेश त्यांना विचारतो. अरे बेटा, मी एक मुलीचा बाप आहे, मुलीचं लग्न करायचा विचार करत आहे. अरे वा काका, लग्नाला नक्की बोलवा मग. आधी होकार तर देऊ दे, पूर्वीचे बाबा हळूच पुटपुटत बोलतात. काय? राकेश विचारतो. अरे मुलगी हट्टी आहे जरा, अजून नको म्हणते आहे, त्यामुळे तिला मनवायचं काम सुरू आहे. एक काम करा काका, ऐकत नसेल तर जरा बापासारखं रागावून कान पकडून समजून सांगा तिला, बरोबर ऐकेल मग तुमचं? आणि नाही ऐकलं तर मला सांगा, मी सांगतो. हो हो, पूर्वीचे बाबा हसतच बोलतात. दोघं एकमेकांसोबत बोलत रूमपर्यंत येऊन पोहोचतात. आता तितक्यातच तिथे विद्या पण येते आणि राकेशची नजर तिच्यावर जाते. तोच राकेश बोलतो, बरं काका, मला जरा अरेंजमेंट करायची आहे, तुम्हाला कधी काही मदत लागली तर सांगा मला, मी आहे. म्हणत राकेश पटकनच विद्याकडे जातो. आणि इकडे पूर्वीचे वडील बोलतात, राकेश इतका मोठा बिझनेसमॅन आहे, त्यातली त्यात सेलिब्रिटीसुद्धा आहे,
पण तरी अजिबातही कशाचा गर्व नाही या मुलाला. काय पूर्वीबद्दल त्याला सांगू? आणि माझ्या पूर्वीसाठी हा मुलगा एकदम तिचा राजकुमार शोभेल. मी घरी गेलो की बोलतो तिच्यासोबत. तोपर्यंत बघू अजून कोणकोण मुलं असे भेटतात मला जे माझ्या मुलीसाठी राजकुमार ठरू शकतील. चला देशमुखराव, कामाला लागा म्हणत ते आपल्या रूममध्ये जातात. इकडे राकेश मागून येऊन विद्याच्या डोक्यात टपली मारतो. तिला वाटतं नील त्रास देत असेल म्हणून ती मुद्दा मागे बघतच नाही. त्यानं परत मारल्यावर ती मागे बघताना बोलते, काय नील तू पण कुठेही त्रास द्यायला सुरू होतोय. बोलता बोलता राकेशला समोर बघून ती आपली जीप चावते. अरे राकेश तू कधी आलास? म्हणत ती त्याला साधं एक हक करते. अरे आत्ताच आलोय. पण तू काय नीलबद्दल बोलत होतीस? तो त्रास देतो तुला? अरे वेड्या मजाक करत होती. प्रेमाचा त्रास देतो? तुला नाही समजणार, लग्न झालं की कळेल तुला. विद्या बोलते आणि हसते सुद्धा. वरून पूर्वी फोनवर बोलताना खाली बघते. राकेश आलेला आहे हे तिला दिसतं. पण त्याच्यासमोर विद्याला बघून ती थोडीशी नाराज होत आतमध्ये परत निघून जाते. अनन्या छान तयार होत होती. पूर्वी पण आज थोडी तयार झाली होती. ग्रीन कलरमध्ये तिनं लॉंग अनारकली ड्रेस परिधान केला होता कारण आज मेहंदी आणि संगीत होतं. इकडे राकेश विद्याला बोलतो, अरे लग्न तर करायचं आहे पण एखादी शोध म्हटलं होतं मी तुला, पण तू कुठे प्रयत्न केलास माझ्यासाठी? ठीक आहे शोधू आपण, मिळेल याच लग्नात एखादी, तुला पण माझ्या विद्यासारखी एखादी राजकुमारी. मागून येणारा नील त्याच्या गळ्यात हात टाकत बोलला, हो तयारी चालू तर आहे पण आवडत नाही एखादी. पण त्यांच्या गप्पा आता सुरू होत्या. मेहंदी दुपारनंतर लागणार होती आणि रात्री संगीत होतं म्हणून सगळ्यांचं आरामशीर चालू होतं. तोच मॉम नीलला म्हणाली, रुद्राला काही मदत लागते बघ जरा नील. ओके मॉम, नील बोलला आणि विद्याकडे राकेशकडे बघत म्हटला, मी येतो, तुम्ही दोघं मारा गप्पा. पण हो राकेश, माझ्या विद्युला जास्त वेड्यात काढायचं काम करू नकोस. हं नो बॉस, तुझी जरी ती बायको असली ना तरी माझी बेस्ट फ्रेंड आहे विसरू नकोस, काळजी करू नको. ओके गुड, म्हणत नील रुद्राच्या रूममध्ये निघून गेला. इकडे विद्या आणि राकेशची चेष्टा मस्करी सुरूच होती. तोच राकेश तिला हळूच बोलला, बरं ऐक ना विद्या, खूप महत्त्वाचं बोलायचं आहे तुझ्यासोबत. राकेश हळू आवाजातच तिला बोलला, हो बोल ना. ती आपले कान त्याच्याकडे करत बोलली, अगं मला एक मुलगी आहे बघण्यात, ती आवडलेली आहे, वाटत आहे लग्न करावं तर तिच्यासोबत. अरे वा राकेश, कोण आहे ती? विद्याने उत्साहाने त्याला विचारलं. अगं तू ओळखते तिला? विद्याने त्याच्याकडे बघितलं आणि परत त्याला विचारलं, मी ओळखते, कोण आहे ती? आपल्या आसपास राहायची का ती? नाही ग, पण तू ओळखते, अगदी तुझ्यासारखीच आहे ती. आणि मी म्हटलं होतं ना तुला, मला तुझ्याचसारखी मुलगी पाहिजे, तेव्हाच मी लग्न करेन. माझ्यासारखी मुलगी तुला मिळाली? कोण आहे बरं ती? तुला दाखविली ती, तुला सांगितलं तर तू मला सपोर्ट करशील? आमच्या दोघांचं लग्न लावून देशील? तिला मनावशील माझ्यासोबत लग्न करण्यासाठी? मला तर तुझ्याचकडून होप्स आहेत कारण तिच्याकडून तर काही होकार मला मिळाला नाही. म्हणजे राकेश तू तिला विचारलंसुद्धा आणि ती तुला नाही म्हटलीसुद्धा? विद्या लगेच हसायला लागली. आता राकेश रागातच तिला म्हणाला, तुला हसायला काय झालं? ती मला नाही म्हटली तर तुला इतका आनंद का झाला? अरे बाबा तसं नाही रे, मी असंच सहजच हसले. मला तर हसायला तुझं येत आहे की तू तिला विचारलं. बरं मला सांग, लग्नासाठी विचारलं की फक्त तिला तू प्रपोजच केलं? विद्या आता मजाक करत होती. अगं बाई, प्रपोज करायचा आता काय वय राहिलं का माझं? मी तर डायरेक्ट तिला लग्नासाठी लग्नाची बायको होते का असं विचारलं कारण गर्लफ्रेंड बनवायचं तर आता माझं काही वय राहिलं नाही. तो आपले केस हाताने विस्कटत बोलला, अरे मग छानच की, तू लग्नासाठी प्रपोज केलं तिला,
पण ती का नाही म्हटली तुला लग्नाला? इतका हँडसम तर आहे माझा मित्र, त्यातली त्यात सेलिब्रिटी आहे, लाखो दिलांवर राज करतो. अशा या माझ्या मित्राच्या दिलाला कोणत्या मुलीनं नाही म्हणून सांगितलं बरं? विद्या राकेशच्या खांद्यावर मजाकमध्येच हात ठेवत विचार करत बोलते. त्यावर राकेश तिला बोलतो, अगं मी सांगितलं ना तुला की तू तिला ओळखतेस असं. तितक्यातच परत पूर्वी फोनवर बोलत बोलत बाहेर येते. राकेश आणि विद्या हे खाली सोफ्यावर बसलेले होते आणि पूर्वी मात्र फोनवर बोलत वरती गॅलरीत उभी होती. ती महत्त्वाचं बोलत असल्यानं तिचं मात्र लक्ष या दोघांकडेही नव्हतं. पण तितक्यातच राकेशचं लक्ष मात्र गॅलरीत आपले केस हवेने उडत आहेत आणि ते मागे घेत आहे, फोनवर बोलत आहे, त्या पूर्वीकडे गेलं. हे विद्या, तुला बघायचं आहे का ती मुलगी कोण आहे? ती आता इथेच आहे, जिला मी लाईक करतो. मला आता तिच्यासोबत लग्न करावं असं वाटत आहे. ती मुलगी इथेच आहे. विद्या आता थोडीशी शांत झाली, कारण तिथे आसपास पूर्ण गर्दीच्या ठिकाणी अशी कोणतीच मुलगी नव्हती. तिला वाटलं, हा राकेश काय मलाच काही म्हणत नाही ना, मलाच काही बोलत नाही आहे ना. ओय मस्करी करू नकोस, मी सिरियस विचारत आहे तुला, विद्या बोलते. अगं बाई मी मस्करी करत नाही, मी पण तुला सिरियसलीच सांगत आहे की ती मुलगी इथेच आहे जी मला कालपासून खूप जास्त आवडायला लागली, राकेश बोलतो. तसं विद्या हसते आणि म्हणते, कालपासून? आता लगेच राकेश म्हणतो, हो हो कालपासून, म्हणजे आधी आवडत नव्हती तर? नाही, तशा नजरेनं मी तिला कधी बघितलंच नव्हतं, आम्ही जस्ट फ्रेंड होतो अगोदर. ओके मग काल कशी काय आवडली तुला ती? विद्याने त्याला विचारलं. तो खूप मोठा किस्सा आहे विद्या, तुला नंतर कधीतरी सांगे, पण आता जर तुला तिला बघायचं असेल तर तिकडे बघ, तीच आहे माझ्या मनाची राणी, अगदी तुझ्यासारखी आहे ती स्वभावाने. आता मात्र विद्याला कुतूहलाने त्यानं केलेल्या बोटांकडे लक्ष देत वरती बघितलं. पाठमोरी पूर्वी तिला दिसली. काय रे कोण आहे ती मुलगी? थांब ना, इतकी काय घाई, ती बघेल की मागे. आता विद्या आणि राकेश दोघंही तिच्याकडे बघू लागले. विद्या, याच मुलीसोबत मला लग्न करायचं आहे आणि प्लीज मदत कर तू यासाठी. ओके राकेश, मी पूर्ण प्रयत्न करेल, पण मला अगोदर बघू दर दे ती मुलगी कोण आहे ती. तिची इतकी तारीफ करतो आहेस कधीपासून, तुझ्या तोंडून ऐकत आहे मी. विद्या इतकं बोललीस तोच पूर्वीनं चेहरा समोर केला. विद्या बोलता बोलता शांत झाली. समोर पूर्वीला बघून तिला थोडा शॉक लागला. एकीकडे तिचा मित्र होता तर दुसरीकडे आपल्या नवऱ्याची एक्स गर्लफ्रेंड. पूर्वीबद्दल तिला अगोदर वाईट वाटलेलं होतं, पण राकेशला या सगळ्यांबद्दल काही माहिती नाही. त्याला जर पूर्वीबद्दल काही सच्चाई कळाली तर तो तिला सोडून तर देणार नाही ना, असे बरेच प्रश्न तिच्या मनात आले. पूर्वी ती पूर्वीकडे बघून बोलली. तोच आता मधून अनन्याने पूर्वीला आवाज दिला. तसे अनन्या येते मी म्हणत पूर्वी रूममध्ये गेली. राकेश लगेचच बोलला, कशी वाटली मुलगी? छान आहे ना, अगदी तुझ्यासारखीच. विद्याला नीलचं बोलणं आठवलं. तोही कितीतरी वेळापूर्वी आणि विद्या या सारख्याच आहे असं बोलतो आणि म्हणतो. आता पूर्वीबद्दल विद्या राकेशला विचारते, किती ओळखतोस तू तिला? तेव्हा राकेश म्हणतो, मला जितकं गरजेचं आहे तितकं मी तिला ओळखतो. छान स्वभाव आहे तिचा, आवडली मला ती. अरे पण मी तुझी मैत्रीण आहे, मला जर तिच्याबद्दल तुझ्यासोबत काही शेअर करायचं असेल तर? आता मात्र राकेशला समजलं विद्याला त्याच्यासोबत पूर्वीबद्दल काय बोलायचं आहे. विद्यू काळजी करू नकोस, मला सगळं माहिती आहे. आधीच सगळा विचार करून मी आमच्या दोघांच्या लग्नाबद्दल विचार केला. आता विद्याला आश्चर्य वाटतं, म्हणजे तुला पूर्वीबद्दल सगळं काही माहिती आहे तर? हो राकेश बोलतो, माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, स्टोरी कशी वाटली मला कॉमेंट करून कळवा. आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नेक्स्ट पार्टमध्ये आपण नक्की बघूया राकेश आणि पूर्वीच्या लग्नाची गाडी कुठपर्यंत जाऊन पोहोचते ते. चलो काळजी घ्या, धन्यवाद.